पिठल्याचे बरेचसे प्रकार तुम्ही याआधी बघितले असतील, पण आज आपण बघणार आहोत ते झणझणीत असे लाल पिठलं. तर पिठले बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये 3 चमचे तेल घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जिरे आणि मोहरी टाकायचे आहे. जिरे मोहरी तडतडल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. तर 7 ते 8 पानं मी इथे टाकलेली आहेत. त्यानंतर इथे बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि आता कांदा हा व्यवस्थित आपल्याला लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. 1-2 मिनटं हलवल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला लसूण आणि खोबरं याची पेस्ट टाकायची आहे. तर 1 चमचा इथे मी लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट घेतलेली होती. तर याच्यामध्ये 6-7 लसूण पाकळ्या आणि एक अर्धा इंच खोबरं मी बारीक चेचून घेतलेलं होतं. तर हे लसूण आणि खोबरं, कांदा हे सगळं आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा आपल्याला इथे लाल मिरची पावडर टाकायची आहे, ज्यामुळे पिठल्याला छान असा रंग येतो. आणि त्याचबरोबर आपल्याला इथं घरचा मसाला म्हणजेच कांदा लसूण चटणी अर्धा चमचा टाकायची आहे. आणि आता ही जी चटणी आहे ती आपल्याला या कांद्यामध्ये व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. त्याचबरोबर कांदा लसूण चटणीमध्ये जर काही गाठी असतील तर त्याही अशा आपल्याला चमच्याने दाबून काढून घ्यायच्या आहेत. आता इथे व्यवस्थित आपला मसाला या कांदामध्ये परतून झालेला आहे. आता इथे आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर जे मी लसूण खोबरं चेचलं होतं ते पाणी इथं मी टाकलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला याच्यामध्ये जेवढं आपल्याला पिठलं करायचं आहे तेवढं पाणी इथं टाकायचं आहे. तर साधारण 1 ते 1.5 वाटी पाणी मी इथे टाकलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या अंदाजाने इथं पाणी घेऊ शकता. यानंतर इथे आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि या पाण्याला आपल्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. त्यामुळे जे आपण लसूण आणि चटणी जी टाकलेली आहे ती याच्यामध्ये व्यवस्थित शिजते. आणि आता यानंतर याच्यामध्ये आपल्याला चमच्याने चण्याचं पीठ म्हणजेच बेसन पीठ इथे टाकायचं आहे आणि याच्यात ज्या गाठी तयार झालेल्या आहेत त्या आपल्याला या चमच्याने अशा पद्धतीने फोडून घ्यायच्या आहेत. तर थोडं थोडं आपल्याला इथं पीठ घालायचं आहे आणि त्या गाठी फोडून घ्यायच्या आहेत. तर इथे थोडं थोडं करत मी इथं बेसन पीठ टाकलेलं आहे आणि आता हलवून याच्या गाठी आपल्याला व्यवस्थित अशा फोडून घ्यायच्या आहेत. आता तुम्ही इथे बघू शकता गाठी फोडल्यामुळे पिठल्याला आता घट्टपणा यायला सुरुवात झालेली आहे. तर इथे घट्ट असं पिठलं तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. तर छानपैकी गाठी आपल्या फोडून झालेल्या आहेत आणि पिठलं तयार होत आहे. तर साधारण 10 मिनटात आपलं पिठलं हे बनून तयार होतं आणि खूप छान अशी चव लागते या पिठल्याला. तर लाल तिखटाचं हे चविष्ट असं पिठलं तुम्हीही नक्की बनवून बघा. मिरचीचं पिठलं तर आपण नेहमीच बनवतो, पण या पद्धतीने तुम्हीही जर हे पिठलं बनवलं तर नक्कीच एक वेगळी चव तुम्हा सर्वांना चाखायला मिळेल. आता इथे आपलं पिठलं तयार झालेलं आहे. तर आता 2 मिनटं वाफ येण्यासाठी याच्यावर आपण झाकण घालून त्याला 2 मिनटं असंच बारीक आचेवर ठेवायचं आहे. आता 2-3 मिनटं झाल्यानंतर आपण झाकण उघडून बघूया. पिठलं मस्त असं शिजून तयार झालेलं आहे. छान अशी वाफही येत आहे. आता आपण पिठलं सर्व करूया आणि याचा घट्टपणा तुम्ही इथं बघू शकता. मस्त असं पिठलं इथं बनून तयार झालेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा पिठलं भाकरीचा गावरान असा बेत आणि त्याचबरोबर चविष्ट असा कांदा. तर असा हा पिठलं भाकरीचा बेत तुम्ही जर कधी करणार असाल तर नक्की या पद्धतीचं पिठलं बनवून बघा. आणि कशी वाटली रेसिपी तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि सारिकास देशी विदेशी पदार्थ या माझ्या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरही क्लिक करा. आणि अशाच नवनवीन चवी घेत राहा आणि पदार्थ बनवत राहा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.